अरे थांबा रे, आता आम्हाला बोलू द्या जरा. या वचननाम्याच्या सुरुवातीला शिवसेना, मी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे असं वेगळं म्हणण्याचं कारण नाही, कारण दुसरी ती एसंशी अशी काहीतरी शिवसेना आहे, बरोबर ना? एक आहे ती एसंशी अशी शिवसेना, त्या एसंशी शिवसेनेबद्दल मी बोलत नाही, मिंदे सेनेबद्दल बोलत नाही. एसंशी सेना जर शिल्लक असेल तर त्यांचा जाहीरनामा ते देतील, पण मी शिवसेनेच्या वतीने एक जनतेला विनंती केली की आपले आशीर्वाद असू द्या. आणि आशीर्वाद कशासाठी असू द्या त्याच्याबद्दल आम्ही एक थोडक्यामध्ये त्याचं विवेचन केलेलं आहे. आणि नंतर मात्र जे वचननाम्यातले ठळक मुद्दे आहेत ते मी आपल्यासमोर मांडू इच्छितो. सर्वांनाच आता हे कळलेलं आहे की गेल्या खास करून 2-2.25 वर्षात महाराष्ट्र विकास आघाडीचं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर महाराष्ट्र लुटण्याचा एक कलमी कार्यक्रम हे पोकळ इंजिन सरकार करते, आणि त्याला साहजिकच केंद्राचा आशीर्वाद आहे. महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवले जात आहेत, महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे पळवले जात आहेत. हिरे व्यापार, हिरे बाजार तो पळवला, क्रिकेटची मॅच पळवली, फिल्मफेअर अवॉर्डचं फंक्शन पळवलं, सगळ्याच गोष्टी पळवल्या जात आहेत. आणि महाराष्ट्राचं वैभव हे लुटलं जाते, हे महाराष्ट्राचं वैभव लुटलं जाते. ती लूट इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्या प्रथम थांबू, आणि महाराष्ट्राचं जे वैभव वाढत होतं महाविकास आघाडीच्या काळात ते त्यापेक्षा जास्त पटीने, कारण तेव्हाचं सरकार, केंद्र सरकार, मोदी सरकार हे महाविकास आघाडीच्या सरकारला महाराष्ट्राच्या विकासासाठी काहीही मदत करत नव्हतं. आता इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये येईल, साहजिकच आहे. येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सुद्धा येईल, आणि दोन्हीकडे आमच्या आघाडीची सरकार आल्यानंतर जो काही एक खड्डा या मोदी सरकारने महाराष्ट्रामध्ये पाडलेला आहे तो भरून काढून अधिक जोमाने आम्ही महाराष्ट्राचं वैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देऊ. आणि त्याच्यामध्ये जसं एक आर्थिक केंद्र हे मुंबईला येणार होतं, गिफ्ट सिटी मुंबईला येणार होती, ती पळवली पळवून नेली गुजरातला, ठीक आहे, आम्ही गुजरातचं काही ओरवडून घेणार नाही. अगदी इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर देखील प्रत्येक राज्याचा आम्ही मान सन्मान ठेवू, गुजरातच्या हक्काचं गुजरातला जरूर देऊ. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटका, हिमाचल प्रदेश, आसाम, जी जी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांचा आदर ठेवून त्यांना जे जे आवश्यक असेल ते सगळं आम्ही त्यांना देऊच, त्याच्याबद्दल काही वादच नाही आहे. पण वित्तीय केंद्र हे नव्याने आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये उभं करू की जेणेकरून अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. सुशिक्षित जे आता तरुण रोजगाराविना आहेत, युवती आहेत, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. शहरांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करत असताना ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक तरुण असे आहेत की जे शिकले सवरले पण तिथे नोकरीची संधी नाही आहे, म्हणून त्यांना स्थलांतर करावं लागतंय. आपल्याच राज्यातही करावं लागतंय आणि काही ठिकाणी परराज्यात सुद्धा करायला लागतंय. अनेक वेळेला माध्यमातून बातम्या येतात की चांगले सुशिक्षित तरुण, मी तरुण म्हणतो मी त्याच्यामध्ये तरुणी देखील आल्या, देश सोडून पण जात आहेत, तर त्यांना तिथल्या तिथे स्वतःच्या जिल्ह्यातच गावातच रोजगार कसा निर्माण करता येईल याच्यावरती सुद्धा आम्ही अधिक लक्ष देणार आहोत. करोनाचं संकट हाताळत असताना एक गोष्ट प्राधान्याने आढळली ती म्हणजे आपल्या आरोग्य सुविधांमध्ये असलेली उणीव. जिल्हा रुग्णालय जे आहेत त्या जिल्हा रुग्णालयांमध्ये काही ठिकाणी जरूर झाले असतील, पण प्रत्येक जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक जी काही उपकरणं आहेत ती उपकरणं आणून ती सगळी जिल्हा रुग्णालयं अद्ययावत करण्यात येतील. ग्रामीण भागामध्ये ज्याला आपण प्राथमिक उपचार केंद्र म्हणतो, माझ्या असं लक्षात आलं की काही प्राथमिक उपचार केंद्रामध्ये ज्याला PSC म्हणतो तिकडे थर्मामीटर्स पण नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, डॉक्टर्स नाही आहेत. मधल्या काळामध्ये तर आपण पाहिलं असाल की नांदेड, नागपूर, अगदी ठाण्यामध्ये सुद्धा औषधाविना रुग्णांचे मृत्यू झाले, तर अशी कुठेही आम्ही कमतरता ठेवणार नाही. सगळीकडे व्यवस्थित आरोग्य यंत्रणा ही अद्ययावत केली जाईल, राबवली जाईल.
त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या वचननाम्यात आहेच की शेत